त्यांचे काही गैरसमज होते. आम्ही मी त्यावेळी म्हटलं होतं की गैरसमज असे दूर करू. संघटनेमध्ये थोड्याशा काही गैरसमजुतीमध्ये त्यातून त्यांच्या मनामध्ये काही त्यांच्या भावना होत्या, मी त्यांच्याशी बोललो. मला वाटतं त्याच्यात काय तर फार पुढं जरा आणखीन घेऊन जाण्याचा अर्थ नाही. त्यांचे काही गैरसमज होते. मी त्यावेळी म्हटलं होतं की गैरसमज असे दूर करू. संघटनेमध्ये थोड्याशा काही गैरसमजुतीमध्ये त्यातून त्यांच्या मनामध्ये काही त्यांच्या भावना होत्या, मी त्यांच्याशी बोललो. मला वाटतं त्याच्यात काय तर फार पुढं जरा आणखीन घेऊन जाण्याचा अर्थ नाही. तो विषय संपलेला आहे. आता पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या जयंतीचा कार्यक्रम 31 तारखेला चोंडीला आहे. माननीय मुख्यमंत्री येत आहेत, माननीय मुख्यमंत्री येत आहेत, राम शिंदेच्या अध्यक्षतेखाली समिती आहे. चांगला काम करणार, चांगला कार्यक्रम झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे. सर, सरकारने परवानगी नाकारली आहे, मात्र तरी देखील 31 मेला रोहित पवारांनी ठामपणे त्यांच्या निर्णयावर ठाम आहे की मी यात्रा काढणारच अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त. असे यात्रा एकच तो कार्यक्रम जो आहे तो माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचा आहे. शेवटी तो कार्यक्रम सकाळचा आहे. स्वतः मी आमदार रोहित पवारांशी शोध बोलणार आहे. त्यांनी जर वेळा थोडासा वेळापत्रकमध्ये बदल केला त्याच्यात काही अडचण नाही आहे. शेवटी आहिल्याबाई सगळ्यांच्याच, आहिल्याबाई होळकरांचं हे दैवत आहे, आपलं सगळ्यांचं आहे. त्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये कोणी मिरवणूक काढणार असेल, काही आणखी तिथं हत्ती उंटाणणार असेल, त्याच्यामध्ये कोणीच आक्षेप काही नाही आहे. फक्त प्रचंड गर्दीचा विचार करता ज्यावेळी राज्याचे प्रमुख येत आहेत त्यावेळी स्वाभाविकपणे आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं काही जरी वेळापत्रकात बदल करून दोघांनाही त्यांना अहिल्याबाईंना वंदन करायचं आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवींना. मला वाटतं ते आपण करू देऊ, त्यात विनाकारण प्रतिष्ठेचा प्रश्न त्यांनी करू नये, शासनाला शासनाचा करण्याचा प्रश्न नाही. शासनाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभागी व्हावं असं आपण आवाहन करणार. त्यांनी येत असेल स्वागत आहे, परंतु आमची अपेक्षा एवढीच आहे की त्यांना तेवढी मोठी मिळवणूक काढायची. ज्या पद्धतीने आता मी अधिकाऱ्यांशी, जिल्हाधिकारी महोदय माननीय अन्य अधिकाऱ्यांशी बोललोय, मी रोहित पवारांशी स्वतः बोलणार.